बॉस ने मीटिंग बुलाई। बाहर बाहर उठो बैठो। तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है। बवासीर फिशर भगंदर पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार। कॉल या विजिट करें www.pilesfistulacure.com। फर्जी दस्तावेजों के जरिए शिक्षा के अधिकार आरटी के तहत नामी स्कूलों में बच्चों का एडमिशन करवाने वाली 17 पालकों के खिलाफ सीतापेटी पुलिस ने FIR दर्ज की है। शिक्षा विभाग द्वारा दस्तावेजों की छानबीन करने पर यह घोटाला सामने आया है। फर्जी दस्तावेजों के जरिए शिक्षा के अधिकार के तहत नामी स्कूलों में बच्चों का एडमिशन करवाने वाले 17 पालकों के खिलाफ सीतापेटी पुलिस ने FIR दर्ज की है। बताया जाता है कि शिक्षण विभाग द्वारा दस्तावेजों की छानबीन करने पर यह घोटाला सामने आया और पुलिस से लिखित शिकायत की गई। कथित आरोपियों में कामरान सामस, यश अरोरा, सूरज खोड़के, मोहम्मद सलीम अली खान, शाहबार पीर, सलीम बेग, अजीम बेग, मनीष शाहनी, शरद देवधनी, राशिद अमीन, शाहताब पीर खान, तारदेव पवार, शेख जावेद, श्याम शंकर पांडे, ब्रज कुमार चतुर्वेदी, मोहम्मद इरशाद और अनूप किशोर गनात्रा का समावेश है। बर्डी पुलिस स्टेशन अंतर्गत जे शिक्षण विस्तार अधिकारी JDP आहे त्यांच्या चौकशीअंती स्कूल मध्ये जे RTE अंतर्गत ऍडमिशन होतात त्याच्या अनुषंगाने काही पालकांनी जातीचे दाखले हे खोटे बनावट तयार करून त्याच्या अनुषंगाने ऍडमिशन मिळवलेले होते। त्या पद्धतीने जे पवन स्कूल आहे त्या ठिकाणचे 11 पालक आहेत त्यांची चौकशी झाल्यानंतर त्या ठिकाणी असं निदर्शनास आले की त्यांनी खोटे कागदपत्र बनावट कागदपत्रांतर्गत RTE अंतर्गत ऍडमिशन झालेले आहे। त्याच्या अनुषंगाने JDP जे विस्तार अधिकारी आहेत त्यांची समिती माननीय CO मॅडम यांनी नेमून त्याच्या अंतर्गत चौकशी झाल्यानंतर हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि आम्ही त्याच्या अंतर्गत तपास पुढील करत आहोत। प्रायमरी याच्यामध्ये तर सध्या बर्डी पोलीस स्टेशन अंतर्गत जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याच्यामध्ये 17 लोकांविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे। तसेच सदर पोलीस स्टेशन अंतर्गत आणखीन एक गुन्हा काल आपण दाखल केलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा 2 आरोपी आहेत। त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे कारण ॲडमिशन देताना जे काही एजंट थ्रू ॲडमिशन झालेलं प्राथमिक आम्हाला निदर्शनास येते ते एजंट थ्रू त्यांना इतर शासकीय अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी मदत केली आहे का त्या अनुषंगाने आम्ही पुढील तपास करत आहोत। पालका आहे ज्या पालकांवर जो गुन्हा दाखल झालेला आहे आम्ही त्यांना चौकशीला बोलवून त्यांचा त्यामध्ये रोल दिसत असेल किंवा त्यांना कुणीतरी कुठं जर आम्हीच दाखवून कुणाच्या मार्फतीने हे करण्यात आलं कुठे हे कागदपत्र बनवण्यात आले त्याच्या अनुषंगाने आम्ही माहिती घेत आहोत आणि निश्चित याच्यामध्ये आरोपी वाढतील आणि आणखी पालकसुद्धा आणि इतर स्कूल किंवा यांनासुद्धा आम्हाला विनंती आहे की जे RTE अंतर्गत जे ॲडमिशन झालेले असतील तर स्वतः स्कूलच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह विभागाने सुद्धा ते पडताळली पाहिजे। तशी काही शंका कुशंका वाटली तरी पोलिसांकडे किंवा एज्युकेशन डिपार्टमेंटकडे त्यांनी तक्रार करावी। फिलहाल पोलिसने इस मामले में मामला दर्ज किया है। अब कार्यवाही क्या होती है यह देखना खास होगा। बहरहाल महंगी शिक्षा अब बच्चों को देना सभी के लिए आसान नहीं है। इस वजह से बच्चों के माता पिता इस तरह के मामलों को अंजाम देते हैं। इन मामलों में सरकार ने ध्यान देकर शिक्षा में बढ़ती हुई व्यापारीकरण को रोकना चाहिए। साथ ही सभी को मुफ्त शिक्षा देने का प्रयास करना चाहिए। तभी माता पिता को अपने बच्चों को सही शिक्षा देने के लिए इस तरह के प्रयास नहीं उठाना पड़ेगा। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ प्रकाश शुंकलवार की रिपोर्ट।